तेज रविशशी काष्टात केसे भरला स्थिरचर व्यापनी तो जगदात्मा दशांगुळी उरला जितुके मालक तितुकी नावे हृदय तितुकी त्याची गावे कुणी न ओळखी तरी त्याला दीन अनाथ होऊन अनाथ असा अनाथ होऊन आपल्या सनात भक्ताचं रक्षण करण्यासाठी कणाकणात नव्हे तर वातावरणात निर्माण होऊन अखिल विश्वाचं सूत्र संचालन करतो आहे अशा जगदात्म्या या देवराजाचे तुला शतशः प्रणामी निराकारात वास्तव्य करून आकारातील प्रत्येक चीज वस्तूला नवचेतना प्राप्त करून देण्याचं कार्य करणाऱ्या भगवंता ज्या देवराजावर या स्वर्गाची जबाबदारी तुम्ही संपवली ती जबाबदारी यथासांग पार पाडून संप्रदाय विश्वास सलोखता शांतता वात्सल्य आणि प्रेम एकजुटीनं वावरत राहावं अशा अपेक्षेने मी सदैव कार्यरत झालेलो असतो पण आज या स्वर्गीच्या अतिउच्च शासनावर विराजमान झालो आणि अव्यात चक्रागत भ्रमण करणारा विश्वगुरु न्याहत आहे पण विश्वातील सलोखता मात्र सांप्रत क्षणाक्षणाला खंडित होत चालली पण भगवंत हे असं का या एकाच प्रश्नांना मनाला कसं सतावून सोडलं आहे म्हणून आज मनोमन तुझी प्रार्थना करता येईल हे देवा आपल्या प्रसन्नतेच्या आणि सदैवतेच्या साक्षात्कारानं या विश्वात सदैव सलोखता आणि शांतता निर्माण करून अखिल मुमुक्षु जनांना समाधानी सुख प्राप्त करून दे अशी तुझ्या चरणी माझ्या सविनय प्रार्थना आहे शांती सुखाला प्रभु देई शांती सुखाला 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 देई शांती सुखाला या प्रभु देई शांती सुखाला या प्रभु देई शांती सुखाला दीन दयाघन विघन प्रियतमा दीन दयाघन दीन दयाघन दीन प्रियतमा भावे भजता या कालाला भावे भजता भावे भजता भावे भजता या कालाला देई शांती सुखाला या प्रभु देई शांती सुखाला या प्रभु देई शांती सुखाला हे दयाघना या विश्वास शांतता नांदावी हीच माझी मनोमन नारायण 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 आशीर्वाद आशीर्वाद कल्याणमस्तु नमोत नमा असं विराजमान होऊन या स्वर्गीची शोभा वाढवण्याचं कार्य करा वा देव सारे देव उपस्थित आहेत देव दरबार अगदी आनंदीमय दिसतोय याला कारण कोण असेल काय मी नाही नाही मग नियतीचं नेतृत्व जनाच्या हाती येते त्याला या विश्वास समाधान हे चार शब्द निर्माण केले हा. समाधान प्रत्येकाला समभागरित्या मिळावं अशा अपेक्षेनं या विश्वाची घडी तरी बरं तुझ्याशी बोलत असताना आठवलं आठवलं तू म्हणाला की विश्वास जे आहेत प्राणी ते सुखी असायला हवे असायला हवे आणि त्याबद्दल चिंता भासली आणि मी जे बोलतोय ते तुझ्या जामाताबद्दल निर्माल्य देशाचा राजा निर्माल्य माझा जामात राजा निर्माल्य असं निर्माल्य देशात काय घडलंय काय घडलं त्यामुळे आपण त्या राजकर्त्याला सहानुभूतीपूर्वक सहाय्य करण्यासाठी निघाला म्हणजे याच्यातील काही तुला कल्पना नाही हे असं कसं मी म्हणतो मला जर ज्ञात असतं तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विचारलं बरोबर बरोबर ते काय झालं काय? हसनापूरचा राजा सोमेश्वर त्याला कोणीतरी जाऊन सांगितलं काय ते की निर्माल्य देशाचा राजा निर्माल्य त्याची कन्या पद्मावती उपवर झालेली आहे आणि ती तुला योग्य आहे या सांगावयाचं काय निर्माल्य देशाच्या राजकर्त्याची कन्या पद्मावती वयात आली आहे अर्थात कन्या म्हटल्यावर ते पराचं धन असतं प्रेमोपकरणे कुणाला कुणाला कळतंय अर्थात हे काही नाविन्य नव्हे आणि ते कळल्यावर राजा सोमेश्वर तिची मागणी घालण्यासाठी निर्माल्य देशाला आला आता वधू म्हटल्यावर वर वधू शोधण्यासाठी निर्माल्य देशातच काय आणखी कुठं जाऊ शकतो हे बरोबर आहे पण तिथं आलं
त्याच्यावर प्रश्न जो निघाला तो फार वेगळा. मी एक राजा आहे, तुम्हाला माझ्याकडून काही मदत होईल, त्या प्रश्नाचं उत्तर हवं. राजानं हा प्रश्न करता क्षणी निर्माल्य देशाचा राजा म्हणाला, प्रश्नाला उत्तर नाही. काय प्रश्नाला उत्तर नाही. प्रश्न आहे पण त्याला उत्तर नाही. हा, आणि त्यामुळे काय घडलंय? नको तो प्रमाद घडला. प्रमाद? शेवटी राजा कोपला. काही पुण्यवंतच आहे तो, सात्विक आहे, दानशील आहे, परोपकारी आहे, न्यायनिष्ठुर आहे. राजा सोमेश्वरानं सांगितलं, प्रश्नाचं उत्तर मिळालं नसेल तर या निर्माल्य देशात प्रश्नाचं उत्तर घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी दोघांचा संघर्ष झाला, शब्द मांडला. आणि त्या संघर्षात राजा निर्माल्यानं जागा सोडली आणि घराला पोहोचतोय आपल्या कन्येला घेऊन. दोन राजकर्त्यात मतभिन्नता निर्माण होणं म्हणजे लाखाचे पोसिंदे म्हणणारे राजकर्त्याची प्रजा अनाथ झाली. हो हो, सांप्रत धार्मिकतेकडचं लक्ष दुरावलंय, दैवी शक्तीला बाधा आली. आणि असं जर घडलं असेल विश्वात अधर्म हाहाकार निर्माण. आणि राजा सोमेश्वर निर्माल्य देशाचा राजा बनलाय. मग असं असेल तर राजा सोमेश्वराचे मत आणि मर्जी संपादन करण्यासाठी यावेळी निघालो. काय? देव धर्माचा त्याग मी म्हणजे समजून घालणार आहे. नारायण नारायण. हा अमरेश 33 कोटी देवताचा अधिपती, काशी क्षेत्राच्या ठिकाणी पुण्याई केली, याचा थोडासा स्वाभिमान याला आहे. आणि दुसऱ्याची पुण्य याला सहन होत नाही, याच्या नाकाला मिरची जमते. पुढे काय होतं ते पाहतो. नारायण. विचाराची विचारवल्ली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली सर्वांग कसं भेडसावून सोडतय. राज निर्माल्यांचा शोध घेण्याबिच्छर्द साऱ्या या निर्माल्य देशी फिरण्याचं कार्य माझ्याकडे घडलं. पण राज निर्माल्य माझ्या दृष्टिक्षेपात आला नाही. पण आत्मविश्वासाने मानदेवता ग्वाही देते की राज निर्माल्यांचा शोध घेईन. एक तर उत्तर तर मिळेल की पाहुणा. राजे सोमेश्वर, अगदी आपल्या सर्वांगाचं निरीक्षण माझ्याकडे घडलं गेलं. निरखून पाहिलं, सर्वांगाकडे पाहतोय. देव नव चैतन्याची प्रभा सर्वांगाभोवती दिसते. अर्थात आमचा आत्मविश्वास बोलतोय ही नक्कीच कोणतरी अद्भुत शक्ती असायला हवे. हे अद्भुत शक्ती लाख लाख कल्याण हे महत्वपूर्णवंता धन्यत्व आणि धन्य तुझे आचार विचार होय. आपल्या धूर्त अशा शक्तीच्या सहाय्यानं प्रत्यक्ष आमची तुझी ओळख नसतानाही ही दैवी शक्ती आहे म्हणून आमच्या चरणी नतमस्तक झालास. मग तुझ्यापासून असं कोणते रहस्य मला लपवायचं नाही. मग मी कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न कर. 33 कोटी देवतांचा अधिपत्य करणारा ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांची मर्जी संपादन करून ज्याला स्वर्गीचं राज्य आपल्या स्वतःच्या अधिकाराने सांभाळण्याचं त्यांना वचन दिलंय तो 33 कोटी देवतांचा अधिपती अमरेश तो मी. खरंच परम भाग्य आहे माझं. कारण ज्या काशीला अविनाशी काशी म्हटली, प्रलयकाली सुद्धा विधात्यानं त्रिशूळाच्या 3 पात्याचे योग्य करून ज्या काशीचं रक्षण केलं, अशा काशीच्या मनमय क्षेत्रात त्यानं 100 यज्ञ पूर्ण केले आणि यज्ञपुरुष थोर संज्ञेला पात्र ठरले. 14 मन्वंतरापर्यंत स्वर्गीच्या सुख साम्राज्याचे वाटेकरी ठरले. असे कश्यपनंदन आदिदेव सूत देवराज देवेंद्र महाराज माझ्या समोर आले. पुन्हा प्रणाम. इच्छा पूर्ण होईल. मनस्वास्थ्य बिघडलंय का? मन कुठेतरी थोडस अस्थिर झालंय. ना मी आपल्याला आवाहन केलं, ना माझ्याकडे आपलं स्मरण घडलं, ना माझ्यावर कोणत्याही प्रतीचं संकट ओढवलं. असं असताना आपण माझ्यापर्यंत राजे निर्माल्य प्रश्न आपलाय पण त्याचं उत्तरही आपल्या जवळ आहे. म्हणजे पण ते मला द्यावं लागणार आहे. आपलं हस्तापूर सोडून या निर्माल्य दिशा आपण प्रत्यक्ष हो. पण का? राजे निर्माल्यांची सुगन्या पद्मावती या पदवीच्या प्राप्तीस्तव हसनापूरचा त्याग करून या निर्माल्य दिशे माझं आगमन झालेलं आहे. राजे म्हणजे सांप्रत आपण स्वहितासाठी या निर्माल्य देशी वास्तव्य करून आहात. अगदी सत्य. पण मला सांगा, मग निर्माल्य देशीचा राज करता आपल्या अधिकाराला लाखाचं पालन करणारा लाखाचा पोचिंदा सांप्रत देवराज सर्व गोष्टी ज्ञात आहेत आपल्याला. आपण कोण आहात याची कल्पनाही मला आहे. राजा निर्माल्याला मी धुंडाळतोय.
कारण राजा निर्मल्य आणि माझी दिशाभूल गेलेले आहे. राजा निर्मल्य माझ्याकडे सत्य भाषण केलेलं आहे. मी त्यांच्या मुलीची मागणी घातली. ते म्हणाले माझी मुलगी हा जन्म अविवाहित राहणार आहे. मी म्हणालो ठीक आहे, हा. मुलगी जर हा जन्म अविवाहित राहणार असेल तर ती अविवाहित राहण्याचं कारण राजा सोमेश्वर याला कळायला हवंय. राजे सोमेश्वर राजा निर्माल्य म्हणाले की या प्रश्नाला उत्तर नाही, प्रश्न निरुत्तर आहे. सांगा देवराज, जगात असा एक तरी प्रश्न निरुत्तर आहे का? नाही. प्रश्न म्हणून आहे त्याला उत्तर ठरलेलंच असतं. मग? आता काही प्रश्नाची उत्तरं अशी असतात की ती दुसऱ्यासमोर उघड करावयाची नसतात. म्हणून कदाचित आपल्यापासून त्यानं कोणतं तरी रहस्य लपवलं असेल. दुसऱ्यासमोर उघड जर करायची नसतात तर उत्तर नाही हे असत्य भाषण का करावं? शाबास. राज करता येत नाही. राजे राजकर्त्याला असत्य भाषण शोभा देत नाही. पण दोन्ही राजकर्ते तुम्ही आपापल्या तत्वाशी चिकाटी धरून जर स्वकर्तव्याला खेळ घालून बसण्याचं कार्य केलं तर शेवटी लाखाचे पोसिंदे तुम्ही लाख अनाथ होती. मग विश्वाद्य राजदरबार तुमच्या बरोबर पुन्हा आहे होय. होय ना? जरूर. तुम्ही समजावणी करा त्यांची. जरूर एक करेन. तर माझ्या प्रश्नाचं उत्तर तरी द्या की मोहना पद्मावती तरी मला द्यायला सांगा. आणि असं घडलं नसेल तर शेवटी तुम्ही काय करणार काय आहात? प्रारंभ करविलाय मी याची जाणीव असेलच आपल्याला. हा. होय ना? मग याच्या पुढे मी आपल्याला निश्चित सांगतोय, पद्मावती ही मला कोणी परकी नसून माझी नात आहे. ज्ञात आहे मला. होय. निर्मल्य माझा जामात आहे. अर्थात माझ्या जामाताच्या सुखात जर तुम्ही व्यक्त आणण्याचा जर प्रयत्न केला असाल तर पर्यायाने मला मग प्रतिकार आज हेच सांगा ना, मी जो आलो आहे तो जामाताच्या हितासाठी आलोय. विश्वातील राजेश्वरांचं सुख दुःख ज्या देवदरबारावर अवलंबून आहे. हा. मी विश्वात आहे ना? जरूर. मग राजा सोमेश्वराची इच्छा तुम्ही का पूर्ण करू शकत नाही? कुणाची? विश्वातील सर्व राजेश्वरांचा दरबार आपल्या देवदरबारावर अवलंबून आहे. होय. होय ना? जरूर. मग आमचं सुख दुःख तुम्ही पाहणार की नाही? का पाहू नये? मग आमच्या दुःखात सहभागी तुम्ही का नाही? आपल्या दुःखातही मी सहभागी होईल. पण सांप्रत दोन्ही राजकर्त्यांना ज्यावेळी एकत्रितपणे आपल्या मतात परिवर्तन घडवायला त्यांची संभावनी करणं हा अधिकार तुमचा आहे. चला आणि? समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. अरे वा. एक तर तुमची पौत्री पद्मावती मला द्या की मोहन माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. आणि समजा तुम्हाला ती या क्षणी मिळाली नसेल तर राजा सोमेश्वर निरुत्तर म्हणून कधी राहणार मग नाही. त्या राजा सोमेश्वराचा रिवाज आहे. बाप तरी दाखव किंबहुना साध्य तरी घाल. आम्हा देवतांचाही शिरस्ता आहे. तुम्ही जर हट्टाला पेटून साप्रत दुसऱ्याच्या सुखात अट्टासनाचा शिरकाव करण्याचा प्रयत्न करायला लागला असाल तर साप्रत तुम्हाला प्रतिकार करून त्यांचं रक्षण करणं आमची जबाबदारी आहे. देवराज, ज्या देवतांशी मानवांचं सख्य आहे ते देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज राजा सोमेश्वराच्या विरोधात जर उतरला असतील तर तैसा तू मग असी तैसा मी तुला अरे वा. हे पण मात्र- राजा, हो ना. त्या संघर्षाला पुरा देऊ द्या. स्वभाव गुणधर्मावर गेला. सारे सुरवर म्हणे तुझ्यावर स्वारी करतायत. म्हणून त्याला प्रतिकार करण्यासाठी राजा सोमेश्वरानं तुमच्या समोर पाठ केली आणि अखेर त्या सुरवरांना पाहण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बोलून गेला हेच आहे अट्टहासाला मिटलेला अरे अरे काय थांबतोय? थांब रे बाबा. अरे काय एवढं काय? हे काय चाललंय काय? अरे थांब रे, काय करतोय काय? अरे मी नाराज. म्हणणं मला मारतोस की काय? तर तुम्हाला पाहता क्षणी हा हा. माझं सर्वांग पेट घेऊ लागले. अरे राम रे. क्रोधाचा क्रोधाग्नी जागृत होऊ लागले. सांभाळून रागाचे निखारे सावकाश. सर्व अंगावर फिरत आहेत. कारण जबाबदार तुम्ही आहात. मी होय. अरे पण असं मी काय केलंय तुझं? काय केलं? हा माझा खरा सत्यानाश तुम्ही केला. मी होय. शाबास. कसा तो विचार. कसा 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 काय काय केलं मी तुझं? राजप्रासादी सुखात समाधानानं बसलो होतो. हो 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 तिथं तुम्ही आला हो. आणि मला काय म्हणाला? काय म्हणला तू? हे माझ्या पुतण्या हा लग्न कर. बरोबर आहे. संतती सुखाचा लाभ व्हायला हवाय. अगदीच बरोबर. तुमच्या इच्छेनुरूप हा लग्नाला माझे मन उत्सुक झालं. शाबास. आणि म्हणून मी तुम्हाला विचारणा केली. सांगा देवर्षी माझ्यासाठी
तुमच्या पाहण्यात जर एखादी अशी नववधू असेल हा. तर मला सूचित करा. हो तुम्ही तुमच्या नारायणाचं स्मरण केलं. केलं निर्माण आज करते राजे निर्माल्य हा. यांची कन्या पद्मावती हा. हिचं वर्णन माझ्याकडे केलं. हो तुम्ही केलं तुम्हीच मला म्हणाला हा. पद्मावती तुझ्यासाठी जन्माला आले. कुणी सांगेल कुणी सांगेल तर हे असं का घडताय? काय काय घडलं काय तुम्ही वर्णन केला म्हणून आम्ही बेहद खुश झालो. शाबास प्रतिज्ञ उद्गार आमच्या मुखातून बाहेर पडले. वा पद्मावतीची प्राप्ती करू असं म्हणालो. हा हसरापूर सोडिलो. हा. निर्मल देशीच्या दिशेने वाटचाल करणार तोच काय तुम्हाला आम्ही प्रश्न केला. हा सांगा ती मला पाहायला मिळेल का? हो तुम्ही म्हणाला हो. जागा सांगितली होती पद्मा सरोवराच्या काठावर शिवालाही नेहमी ती येते. हा. तेच घडलं. तेच घडलं सत्य आहे. वा शाबास मग तेवढं तरी ती शिवशंभू महादेवांच्या भक्तीसाठी तिथं आली होती. खरं आहे पण काय तिच्यावर एक महान प्रसंग घडला. प्रसंग अक्राळ विक्राळ देहधारी प्रचंड ब्रह्मराक्ष पद्मा सरोवराच्या काठावर. हा हा तिकडे आता नाही. आता नाही त्यावेळी. त्यावेळी मला थोडी भीती वाटते रे तिच्या समोर उभा राहिला. हा तिच्यावर आसक्त झाला आणि तिच्यावर हात केला. काय काय करतोय काय अहो, तुम्हाला हा हा त्या राक्षसानं तिच्यावर हात टाकला अखेर धावा वाचवा म्हणून हा ती आरडाओरडा करू लागली. हा आवाजाच्या अनुरोधानं मी गेलो. शाबास तिथं राहून हा त्याच्या कमरडावर लत्ता प्रहारही केला. राक्षसाच्या स्वबळावर हा पळवून लावला. माझाच पुतण्या तो वा शाबास. मग आहे तेवढा विश्वास ती माझ्याकडे पाहू लागली. हा मी तिच्याकडे पाहू लागलो. वा ती माझ्याकडे पाहू लागली. वा मी तिच्याकडे पाहू लागलो. हा एकमेकांचे नयन बाण हा एकमेकांच्या काळजात घुसले. अरे बाबरे त्याच्यातून प्रणय प्रेमाची निर्मिती झाली. नाही ना आणि पाहता पाहता तुम्ही सांगितलं ते सगळं सत्य घडलं. मग तेवढं तरी घडलंच ना सत्य तिच्या सर्वांगाला कमलपुष्पाचा सुगंध दरवळत होता. होता ना आमचे विचार उंचावू लागले. वा सहज तिला विचारिलं हा तुम्ही पद्मावती का? तुझं नाव काय ती हो म्हणाली. शाबास म्हणणार आम्ही तुमच्यासाठी जिथवर आलो आहोत. वा तुम्ही आमच्यावर जर खुश असाल हा. वचन द्या. देणारच ती पद्मा सरोवराच्या काठावर हा. शिवशंभू महादेवांना साक्ष ठेवून हा. तिनं मला वचन दिलं. शाबास झालं एकदा ठरलं चुप. अखेर हम्म. तिच्या प्राप्तीस्तव राजप्रासादी गेलो. वा. राजे निर्माल्य यांच्याकडे मागणी घातली. काय म्हणताय ते ते काय म्हणाले? काय म्हणाले माझी मुलगी लग्न करणार नाही. काय सांगतोय काय तुमचं कर्म सांगतोय अरे लग्न करणार नाही असं माझ्या मुखातून. असं हे होणार का मग तुम्ही म्हणाला ते काय? तेच म्हणतोय मी म्हणूनच तुम्हाला मी विचारतोय. हा मी म्हटलं लग्न जर करत नसेल हा. नका करू द्या. शाबास. का करणार नाही हा. या प्रश्नाचं उत्तर मला हवंय. बरोबर आहे तक्षणी हा ते उद्गारलंय. काय या प्रश्नाला उत्तर नाही. काय सांगतोस काय प्रश्न निरुत्तर आहे. प्रश्नाला उत्तर नाही असं केव्हा झालंय का आमचा क्रोध अनावर झाला. आणि शब्द शब्दानं संघर्ष घडला. हा संघर्षाचं रूपांतर नुसतं शाब्दिकच नव्हे हा तर वादी आणि प्रतिवादी म्हणून आम्ही दोघांनी द्वंद्व युद्ध केलं. युद्ध झालं त्या द्वंद्व युद्धाच्या धुमचक्रीत हा पलायन करून निघून गेले. हे माझं. ही वार्ता हा. देवतांचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज हा. यांना कोणीतरी कथन केली. हा ते हा. इथं आले. सोडणार नाही तुला त्यांचं माझं युद्ध झालं. हा अखेर तेही पलायन करून निघून गेले. वा. म्हणून निघालो. नाही नाही, थांब थांब कुठं त्यांचा शोध घ्यायला निघालास अमृतसरचा शोध घ्यायला निघालास हो. चांगलंच केलं म्हणजे? मी तुला सांगतोय का आणि तू काय करतोय बोलण्याचा आशय अरे बोलण्याचा आशय म्हणजे काय सवाल होता केला हे सारं गमावून टाकलास मोकळा झालास या बोलण्याचं गांभीर्य गांभीर्य फार वेगळं आहे मी मोकळा झालो. हो, हो. तुमचे शब्द संपले. नाही शब्द नाही संपणार तुम्ही म्हणाला होता तू घाई केलीस ना हा काय घडलं? काय घडलं अनुचित काय घडलंय? तू घाई केल्यामुळे घोटाळा झाला हे नव्हतं मी. वाटेल त्या दरी खोऱ्यात छपून राहू दे. आता मी चुकून घडला व्यतिरिक्त राहणार निर्णय दुर्लभ म्हणजे ते असं झालं ज्यावेळी अमरीश इथून पळाला हो. त्यावेळी त्यानं काय केलं काय केलं? आपला जामात आणि ती पौत्री या दोघांना घेतलं आणि स्वर्गात गेला मोकळा झाला स्वर्गात जाणं अवघड केवढं आहे असंभवनीय. अरे संभवनीय गोष्ट आहे. वर्षे हे असंभवनीय आहे. अरे बाबा मी स्वतः पाहिलंय प्रश्नाचं उत्तर द्या. का देवताचे अधिपती देवराज देवेंद्र महाराज